In the previous lecture, all of you learned our poem 2.1 Cherry Tree. So, listen carefully, short summary. The poet says that 8 years have passed since he buried a cherry seed in the ground because he wanted to have a tree of his own. The poet would water the plant once and then go to bed, forgetting that in order for the cherry plant to grow, it needs special care. However, it wasn't being cared for much because nobody knew about the ways. Nevertheless, near the end of the month of May, the seed turned into a plant. That's when the poet realized that a tree would grow from the seed that he had planted. It was only a little shoot as just 5 months had passed. It was so small that it got lost in the tall grass that covered the land. The goats ate the leaves, and the grass cutter spilled the steam into two with his scythe. During the monsoon season, a fungal plant disease dried up its slender stem. Though the plant had dried up in the season of spring next year, the poet saw 3 new shoots grow where the dried plant used to be. The young tree struggled to rise upward, reaching energetically for fresh air, light, and moisture. So, today all of you learn our remaining poem. See the first line. For light and air and sun, I could only wait as one who watched wandering while time and the rain made a miracle from green growing pain. I went away next year. काय सांगितलं या स्टंजामध्ये? फॉर लाईट अँड एअर अँड सन, की हे जे चेरीचं झाड आहे ह्या छोट्या सीडचे एका झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि हे झाड आता जगण्यासाठी, सर्वाइव्ह राहण्यासाठी, ऊन वारा पाऊस मिळवण्यासाठी हे स्ट्रगल करू लागलेलं आहे. आय कुड ओनली वेट ॲज अ वन. आणि वसंत ऋतूमध्ये देखील जिवंत राहिलेलं हे झाड, हे रोपटं जिवंत राहिलेलं नव्हतं. त्याची कोवळी पाने फुटलेली होती. उंच उंच झेपावणारं ते रोपटं ऊन वारा आणि पावसासाठी आसुसलेलं होतं. जणू काही ते झाड जगण्यासाठी धडपड करीत होतं, स्ट्रगल करत होतं. आय कुड ओनली वेट ॲज वन हू वॉच्ड वॉन्डरिंग व्हाईल टाईम अँड द रेन मेक अ मिरॅकल फ्रॉम ग्रीन ग्रोविंग पे. की आपल्या रोपट्याने जीव धरलेला आहे, सर्वाइव्ह राहिलेला आहे, ते मोठं होण्याची आता कवी वाट पाहू लागलेलं आहे. मात्र रोपटं आपल्या गतीनं वाढू लागलेलं आहे, बहरू लागलेलं आहे. आणि त्यामुळं निसर्गाचं ऋतूचक्र आपली किमया या रोपट्यावर करीपर्यंत तरी कवीला वेट करावं लागणार होतं, वाट पाहावी लागणार होती. काय सांगितलं या स्टंजामध्ये? दो द प्लांट हॅड ड्राईड अप इन द सीझन ऑफ स्प्रिंग नेक्स्ट इयर, द पोएट सॉ 3 न्यू शूट्स ग्रो वेअर ही ड्राईड प्लांट युज्ड टू बी. की त्या झाडाला छोटी छोटी 3 पानं फुटलेली आहेत आणि हे झाड सर्वाइव्ह झालेलं होतं, मोठं होणार होतं. आणि त्यासाठी मात्र या आपल्या पोएटला वाट पाहावी लागणार होती. वेअर द ड्राईड प्लांट युज्ड टू बी, द यंग ट्री स्ट्रगल्ड टू रेज अपवर्ड, reaching energetically for fresh air, light and more sun. Then the poet could do nothing but wait and watch the tree while time or season and the rain played their roles to help it grow. The plant grew almost miraculously as it was too stubborn to give up. Then see the next line. आय वेंट अवे नेक्स्ट इयर. की त्यानंतर काय झालेलं आहे? आय वेंट अवे नेक्स्ट इयर, स्पेंड अ सीझन इन काश्मीर.
नंतर मात्र कवी हा काश्मीरला जातो अँड देन कम बॅक अ थिनर रॅदर पुअर. आणि काही वेळानंतर, काही काळानंतर, बऱ्याच दिवसानंतर तो परत येतो. बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर 6 feet हाय माय ओन डार्क चेरी. आणि त्यावेळी मात्र ज्यावेळी हा रायटर परत येतो त्यावेळी त्या झाडाची उंची जवळजवळ 6 फुटांपर्यंत वाढलेली त्याला पाहायला मिळते. अँड आय कोड स्केअरली बिलीव्ह इट अ बेरी रायपन अँड ज्वेल्ड इन द सन. आणि 6 फुटापर्यंत वाढलेल्या ह्या झाडाचं वैभव पाहून या पोएटला खूप अत्यानंद होतो. आणि त्याच झाडाला छोट्या छोट्या रायपन अँड ज्वेल्ड इन अ सन. राईप मीन्स परिपक्व झालेली छोटी छोटी अशी चेरीची फ्रूट त्याला लागलेली होती. आणि ते सगळं त्या झाडाचं रूप वैभव पाहून हा रायटर, हा पोएट मात्र खूप अत्यानंदी झालेला दिसून येतो. रायपन अँड ज्वेल्ड इन द सन हम फ्रॉम branch just one, and next year there were blossoms small, pink, fragile, quick to fall at the merest breath, the sleepiest breeze. आणि त्यानंतर मात्र काय झालेलं आहे या ठिकाणी, तर ज्यावेळी हा पोएट काश्मीरला जातो आणि काही काळानंतर परत येतो, त्याच्या शब्दात सांगायचं तर कृश होऊन किंबहुना गरीब होऊन मात्र आपल्या दारात चेरीच्या झाडाच्या रूपानं आलेलं वैभव पाहून तो सुखावतो. 6 फूट उंच वाढलेल्या आपल्या चेरीच्या झाडाचा कवीला फार अभिमान वाटतो. आणि एका फांदीवर एक इवलीशी पिकलेली लाल चेरी चमकताना पाहून या पोएटच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. पुढच्या वर्षी चेरीचं झाड छोट्या छोट्या नाजूक गुलाबी मोहरानं फुलून जाते. ती सुंदर फुले इतकी कोमल असतात की मंद श्वासाने किंवा वाऱ्याच्या हलक्याशा झुळकीने देखील ती सहज गळून पडतील असे कवीला वाटते. या ठिकाणी एकदम खूप कालावधीनंतर पाहिलेलं हे झाड की मी एक छोटीशी बी लावलेली होती आणि त्या बीचं आता झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे हे पाहिल्यानंतर या पोएटच्या मनामध्ये एक आत्मीयतेची भावना निर्माण झाल्याचं दिसून येतं. काय सांगितलं या स्टँजामध्ये, द पोएट कुड डू नथिंग बट वेट अँड वॉच ट्री व्हाईल टाईम सीझन अँड देन द रेन प्लेड देअर रोल्स टू हेल्प इट ग्रो. द प्लांट ग्रू अप ऑलमोस्ट मिरॅक्युलस ॲज इट वॉज टू स्टबर्न टू गिव्ह अप. आय वेंट अवे next year, a spent season in Kashmir. The next year, the poet went off to stay in Kashmir for a season. When he returned, he was thinner and rather poor looking, but felt rich at heart because he had a cherry tree outside his house now. The poet was proud of the dark cherry tree that had grown 6 feet tall, and he could hardly believe that it held a berry that was ripe and jewel-like, shining in the sun. It was just one cherry hanging from a branch. Next year, the tree was full of little flowers that were pink in color, weak and ready to fall at the slightest breath or the lightest breeze. See the next stanza. I lay on the grass at easy, looking up though leaves at the blue, blind sky at the finches as they flew, and fleeted though the dappled green, while bees in an ecstasis drank of a nectar from each bloom, and the sun sank swiftly, and the stars turned in the sky, and moon mats and singing cricket, and yes, I praised night and stars and tree that small the cherry grown by me. काय सांगितलं, आय ले ऑन द ग्रास ॲट इझी. म्हणजे चेरीच्या झाडाच्या आठवणीनं रमलेला कवी पुन्हा एकदा वर्तमान काळामध्ये परत येतो. लुकिंग अप दो लीव्ज ॲट द ब्ल्यू,
झाडाखाली गवतावर तो पोहतो, शांतपणे पडून राहतो. अँड ब्लाइंड स्काय ॲट द फिंचेस ॲज दे फ्ल्यू. आणि वर शांत असलेल्या निळाशार असणाऱ्या, निळाभोर असणाऱ्या आकाशाकडे या झाडाच्या पानांमधून तो डोकावतो, आकाशाकडे पाहतो. अँड फ्लिटेड दो द डॅपल्ड ग्रीन व्हाईल बीज इन अँड इकेस्टेसी ड्रँक. आणि भुरकन उडून गेलेल्या पक्ष्यांकडे आणि त्या फुलांमधला व्हाईल बीज इन अँड इकेस्टेसी ड्रँक ऑफ अ नेक्टर फ्रॉम ईच ब्लूम अँड द सनसँक. भुरकन उडून गेलेल्या पक्ष्यांकडे आणि फुलांमधला मध चाकत मजेत बिरबिरणाऱ्या मधमाशांकडे पाहत तो त्या स्वप्नामध्ये गढून जातो, रमून जातो. द पोएट lay on the grass lazily, gazing up and looking through the leaves of the cherry tree at the blue sky. की हा पोएट या झाडाखाली पोहडलेला असतो, आरामशीर निवांतपणे, अगदी बिनधास्तपणे तो झाडाखाली झोपलेला असतो आणि त्या झाडाच्या फांद्यांमधून, पानांमधून निळं दिसणारं आकाश आहे, त्या आकाशाकडे डोकावतो, आकाशाकडे पाहतो. फुल ऑफ होप्स त्याच्या मनामध्ये आलेले असतात. आणि आकाशाकडे पाहत असताना अजून त्याला काय पाहायला मिळतं? ॲट द बर्ड्स ॲज दे फ्ल्यू अराउंड द ब्रँचेस. की त्या झाडाच्या भोवती कितीतरी पक्षी हे आपलं आनंददायी जीवन व्यतीत करत आहेत. अनेक पक्षी त्या झाडावर येऊन बसत आहेत आणि निवांतपणा त्यांचा संपल्यानंतर त्या झाडावरून ते भुरकन उडूनही जात आहेत. हे सगळं दृश्य, आल्हाददायक वातावरण, आनंददायक वातावरण या पोएटला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. देन व्हाईल बीज इन इकेस्टेसी ड्रँक ऑफ अ नेक्टर फ्रॉम ईच ब्लूम अँड द सन सँक स्विफ्टली अँड द स्टार्स टर्न इन द स्काय. आणि आकाशाकडे पाहत असताना त्या झाडाला ज्या छोटे छोटी फुलं आलेली होती, त्या फुलांमधला बीज ज्या आहेत, मधमाशा आहेत, त्या मधमाशा नेक्टर शोषून घेत होत्या, पीत होत्या. नेक्टर म्हणजे मकरंद. आणि चेरी ट्रीला जी छोटी फुलं आलेली होती त्यांच्यामध्ये असणारा मध पिण्याचं, गोळा करण्याचं काम या मधमाशा करत होत्या. स्विफ्टली अँड द स्टार्स टर्न इन द स्काय अँड मून मथ्स अँड सिंगिंग क्रिकेट अँड आय. आणि बघता बघता सूर्य मावळू लागलेला होता, आकाशामध्ये चांदणं पडलेलं होतं, आकाशात तारे चमकू लागलेले होते. आणि क्रिकेट मीन्स रात्रकिडे, रात्रकिड्यांनी ओरडायला सुरुवात केलेली होती. अँड मूनमॅट्स अँड सिंगिंग क्रिकेट अँड आय. आणि त्या पतंगांचे किडे ते हवेत उडू लागलेले होते, ते ओरडू लागलेले होते. एस आय प्रेज्ड नाईट अँड स्टार्स अँड ट्री दॅट स्मॉल द चेरी ग्रोन बाय मी. आम्ही अनेक वर्षापूर्वी लावलेल्या आपल्या चेरीच्या झाडाच्या सानिध्यात कवीचं मन हे आनंदानं बहरून गेलं, आनंदानं गाऊ लागलं. या ठिकाणी या पद्धतीनं पोएटनं याचं वर्णन केलेलं आहे की हे झाड आहे, एक छोटीशी बी मी लावलेली होती आणि त्या छोट्याशा बीचं एवढ्या मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि त्या झाडाचा आनंद कोण कोण घेऊ लागलेला आहे? बीज घेऊ लागलेले आहेत, बर्ड्स घेऊ लागलेले आहेत. रात्रकिडे त्या झाडावरती येऊन चमकू लागलेले आहेत, गाणी गाऊ लागलेली आहेत. असं वर्णन या ठिकाणी या पोएटनं केलेलं आहे. काय सांगितलं लास्ट स्टँझामध्ये? द बीज हॅपीली केप्ट कलेक्टिंग नेक्टर फ्रॉम द फ्लॉवर्स ॲज द सनसेट डाऊन. की त्या झाडावर मधमाशा ह्या आनंदानं नेक्टर गोळा करू लागलेल्या आहेत, मकरंद गोळा करू लागलेल्या आहेत. अँड द सनसेट डाऊन, आता सगळीकडे अंधकार दाटून आलेला आहे, सूर्य मावळलेला आहे. द स्काय बिकेम डार्क ॲज नाईट फेल अँड द स्टार्स बिकेम विजिबल इन द स्काय. Moonmoths and the crickets joined the poet in praises of night, the stars and the cherry tree. The poet marvels at how the little seed sown by him had now grown as a tree in full blossom. की सगळं काही आल्हाददायक वातावरण निर्माण झालं आणि या झाडाचा मला आनंद घेता आला की एवढं छोटं रोपटं मी लावलेलं होतं त्याचा विशाल वृक्ष तयार झाला की आज तो फळांनी आणि फुलांनी बहरू लागला. आणि त्याचा आनंद या सगळ्या बर्ड्सला, ॲनिमल्सला आणि पोएटलाही घेता आला.
पोएम ही समजली असेल. मिनिंगफुल पोएम आहे. प्रत्येक लाईन अँड लाईन एक्सप्लेन केलेली आहे. आता या पोएमचा व्हिडिओ ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर या पोएमवर जे ब्रेन स्टॉर्मिंगचे क्वेश्चन विचारलेले आहेत ते सगळे तुम्ही तुमच्या इंग्लिशच्या नोटबुकमध्ये सॉल्व करायचे आहेत, लिहून काढायचे आहेत. नोटबुक कधीही कॉलेजमध्ये मागितली जाईल. या ठिकाणी आपली 2.1 चेरी ट्री ही जी पोएम आहे ही या ठिकाणी संपलेली आहे. या पोएममध्ये आपण काय काय पाहिलेलं आहे. फर्स्ट वन, इंट्रोडक्शन अबाउट द पोएम अँड इंट्रोडक्शन अबाउट द पोएट. And then all of you see and learn now our poem line by line. Then I give explanation in Marathi also and English. तर ही पोएम समजली असेल. जर समजली नाही 2-3 वेळा व्हिडिओ बघा, म्हणजे ती पोएम अजूनही चांगली अंडरस्टँड होईल. आणि त्यानंतर मग ब्रेन स्टॉर्मिंगचे जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही तुमच्या इंग्लिशच्या वहीमध्ये लिहून काढायचे आहेत.